Basic English learning. Friends, this video is for beginners. After watching this video, you will speak fluent English. So, watch this video till end. Let's start. Basic English learning. Friends, there are 26 letters in English alphabets. A to Z. अनेक लेटर्स मिळून 26 अक्षर जे लेटर्स जे ते मिळून लेटर्स मिळून वर्ड तयार होतात आणि अनेक वर्ड्स मिळून सेंटेन्स तयार होतो आणि असे अनेक सेंटेन्सेस मिळून पॅरेग्राफ किंवा कॉन्व्हर्सेशन तयार होतं आणि असे पॅरेग्राफ किंवा कॉन्व्हर्सेशन मिळून एक इंग्लिश लँग्वेज तयार होते. 26 letters are there A to Z. Among them 21 are consonants and 5 are vowels. 21 व्यंजन आहेत आणि 5 स्वर आहेत. vowels A, E, I, O, U हे 5 स्वर आहेत. हे जरी आपल्याला 21 व्यंजन 5 स्वर वाटत असले तर प्रत्यक्षात त्यांचे उच्चार साऊंड्स हे भरपूर आहेत. 5 जरी स्वर वाटत असले तरी त्याचे उच्चार 15 पेक्षा जास्त आहेत किंवा जवळपास आहेत. 21 कॉन्सनंट्स त्यांचे पण उच्चार वेगवेगळ्या पद्धतीने आपण बघूया. साऊंड्स ऑफ इंग्लिश लँग्वेज. वॉवेल्स ए ई आय ओ यू हे जे 5 स्वर आहेत त्यांचे साऊंड्स त्यांचे उच्चार बघा. मॅट, मॅट मध्ये ए चा उच्चार ॲ असा होतो, ॲ. परंतु MAT नंतर जर ई लागला, टी या व्यंजनानंतर पुन्हा ई आला स्वर तर MAT मेट म्हणजे ए चा उच्चार ए होतो. इथे ॲ, इथे ए. फॅट मध्ये फॅट ॲ, फेट मध्ये फे ए ए उच्चार होतो. हॅट मध्ये ॲ, हेट मध्ये ए उच्चार होतो. रॅट ॲ, रेट रेट ए ए उच्चार होतो. सेट मध्ये बघा ई चा उच्चार होतो से ए उच्चार होतो ए. आणि सी मध्ये सी ई उच्चार होतो. विन मध्ये बघा WIN आय चा उच्चार वी ई उच्चार होतो, आय ई उच्चार होतो. तर वाईन मध्ये आय दीर्घ, वाईन आय. बीट मध्ये बघा बीट म्हणजे ई उच्चार होतो, आयचा उच्चार. आणि बाईट मध्ये आय आय. गॉड मध्ये ओचा उच्चार ओ आ उच्चार होतो, गॉड ऑड गॉड. आणि गुड मध्ये ओचा उच्चार ऊ गुड ऊ. यूचा उच्चार बघा PUT पूट पूट म्हणजे यू ऊ उच्चार होतो, ऊ उच्चार. आणि बट मध्ये BUT बट ब अ उच्चार होतो. साऊंड्स ऑफ लेटर्स, सेट्स ऑफ लेटर्स. TION असं एकत्रित सेट जर आलं तर त्याचा उच्चार शन असं होतो. टीचा उच्चार होत नाही बघा. ऍक्शन TION शन. कलेक्ट कलेक्शन. डेकोरेशन कॉशन. ॲडिशन. आता काही एक्सेप्शन्स आहेत. याच्या नंतर जर TION आला तर चन असा उच्चार होतो. जसे की इंजेक्शन INGESTION या ठिकाणी उच्चार होतो इंजेक्शन. कंजेक्शन या पद्धतीने TION च्या अगोदर जर यस असेल तर चन असा उच्चार होतो. वॉवेल AEIOU हे जे 5 स्वर आहेत तर त्याचं वैशिष्ट्य बघा. एव्हरी वर्ड हॅज ॲटलिस्ट वन वॉवेल म्हणजे प्रत्येक शब्दामध्ये एक स्वर असतो. एव्हरी मध्ये ई आहे, वर्ड मध्ये ओ आहे, हॅज मध्ये ए आहे, ॲट मध्ये ए आहे, लिस्ट मध्ये EA आहे, वन मध्ये ओ आहे आणि ओ आणि ई आहे वॉवेल मध्ये. म्हणजे प्रत्येक शब्दामध्ये एक स्वर असतो, वॉवेल असतो.
अँड ईच वॉवेल हॅज मल्टिपल साऊंड्स. आणि प्रत्येक जो स्वर असतो त्याचे साऊंड्स म्हणजे उच्चार मल्टिपल असतात, अनेक असतात. आता बघूया ए ते झेड पर्यंत आपण साऊंड्स बघूया. कार. कार मध्ये ए चा साऊंड काय होतो? कार, आ असा साऊंड होतो. फॅट. फॅट मध्ये ए चा साऊंड ऍ असा होतो, ऍट, फॅट. वॉन्ट. वॉन्ट मध्ये आ, अ साऊंड होतो. फॅट, फेट, एफ ए टी, फेट. ए चा साऊंड ए असा होतो, फेट. अराईज. अराईज. अराईज मध्ये ओ, अ साऊंड होतो. मे, से. याच्यामध्ये ए हा एक दीर्घ साऊंड आहे, लॉंग साऊंड आहे. बी चे मात्र एकच साऊंड आहे, ब, बॅट, बाउल. सी चे साऊंड दोन आहेत बघा, स आणि क. बिफोर ई आय और वाय. म्हणजे ज्या सीच्या नंतर ई आय वाय असतं किंवा ई आय वायच्या अगोदर सी आला तर त्याचा उच्चार स होतो. सेंट, सिटी, सायकल, ऍसिड. आणि कॅप, कार. याचा क आणि खच असं मिक्स साऊंड सारखं वाटतो, कॅप, कार. डी चे साऊंड बघा, डी चे उच्चार. डान्स म्हणजे ड उच्चार आहे, डे, ड उच्चार. आणि दिल्लीमध्ये द उच्चार आहे, दिल्ली, दीपक, द उच्चार. ईचा उच्चार बघा आता, ई, रेड, ए. ईचा उच्चार ए सारखा होतो, रेड, ए, ए साऊंड होतो. मदर, मदर, मदर म्हणजे अ साऊंड होतो. के डबल ई एन, की, ई म्हणजे ई. एफचं फक्त फ साऊंड होतो बघा, फ, फ उच्चार होतो. फॅन, फॉर्म्युला, फाईव्ह. जी चे बघा आता, जी चे ग आणि ज असे उच्चार होतात. जी ओ, गो, जी यू एन, गन. परंतु आता जी एन ए डब्ल्यू, जी नंतर जर एन आला तर मात्र जी सायलेंट होतो. जी एन ए डब्ल्यू, नॉ म्हणजे कुडतडणे, याच्यामध्ये जी सायलेंट आहे. बिफोर आय और वाय, ई आय वाय यांच्या जर अगोदर जी आला, ई आय वायच्या अगोदर जी आला तर ज चा उच्चार होतो बघा. जायंट, आयच्या अगोदर जी आलाय, जायंट. जिओग्राफी, तर या ठिकाणी ईच्या अगोदर जी आलाय म्हणून जिओग्राफी, जम, जिम. एचचा उच्चार बघा, एचचं फक्त ह असा उच्चार होतो, एच साऊंड, ह. हीट. आयचे साऊंड बघा, आयचे उच्चार, आय, हीट, हीट, ई उच्चार होतो. फाईन, आई, फाईन, आई. फर्स्ट, फर्स्ट मध्ये अ चा उच्चार होतो. हायर, आयचा उच्चार आय असं होतो, आय. फायर, हायर, हायर. जग. जेचे साऊंड बघा फक्त ज आहे, जग, जार. केचे बघा, केचे साऊंड कच आहे फक्त, काइंड, काईट. पण के जो आहे, के नंतर जर एन आला किंवा एनच्या अगोदर के आला तर तो के सायलेंट होतो. के एन ओ डब्ल्यू, नो, केचा उच्चार नाही. नॉलेज, केचा उच्चार नाही, तो सायलेंट आहे. नाईट. एल, एल मध्ये ल उच्चार आहे, लास्ट, लेट. एमचा म, म उच्चार, म, मॅन, मोअर, माय. एनचा उच्चार साऊंड एन, न, न साऊंड आहे फक्त, न. ओ चे साऊंड बघा, ओ चे उच्चार बघा, मोआर, ओ, ओ. मोअर मध्ये ओ उच्चार होतो. तर सन मध्ये सन, अ, सन, अ उच्चार होतो. डॉट, डॉट मध्ये ओ, आ असा उच्चार होतो, गॉट, आ. उल्फ, डब्ल्यू ओ चा उच्चार काय होतो, उल्फ म्हणजे उ उच्चार होतो, उ.
वन मध्ये व व साऊंड. पी पेज, प पेन, प आणि फ पण उच्चारतो. पी नंतर एच आला की फ फोटो, फोन, फेज. क्यू क्वी क्यूचा क्व होतो आणि नुसता कही होतो. क्यू डब्ल्यू एन क्वीन, क्वीन क्व, क्वेश्चन. युनिक मध्ये क उच्चार होतो, युनिक. क्यू इज ऑलवेज फॉलोड बाय यू, म्हणजे क्यू नंतर नेहमी यू येतो. रोड, रोडचा आर र, र साऊंड आहे, र उच्चार आहे. यस, यस चे बघा स म्हणजे अर्धा स सारखा स. स्माइल, स्कूल. सीट स उच्चार येते, सिंपल स, परंतु शुअर श उच्चार आहे. शुगर श उच्चार आहे. टी, टी चे साऊंड बघा, टीचे उच्चार काय बघा. टी ट पण आहे, टायगर मध्ये ट, तनू मध्ये त, आणि टी एच द, टी एच ई द, टी एच आर ई देअर, टी एच आय एस धीस, द पर होतो. यू, यू चे साऊंड, यू चे उच्चार बघा. पी यू टी पूट, उ उच्चार होतो. कट, कट हट, अंकल मध्ये अ उच्चार होतो. बाय, बा, आ उच्चार होतो. जून, ऊ, जे यू एन, ऊ, यूचा उच्चार ऊ होतो. म्यूट, यू, म्यूट, यूचा उच्चार होतो यू. क्यूट, यू. व्ही चे उच्चार बघा, व्ही चे वच होतो व्हॅन. डब्ल्यू, डब्ल्यूचा व वुमन. डब्ल्यू नंतर आर आला किंवा आरच्या अगोदर डब्ल्यू आला तर डब्ल्यू सायलेंट होतो. एक्स, एक्सचा क्स आणि ज, मिक्स. ऑक्स, झेरॉक्स. वायचे बघा यक आणि य उच्चार होतो बघा, य य. जिम, वाय आला ई, जिम ई. सॉरी, ई दीर्घ. माय, माय आय, म्हणजे वायचा वाय ऐ, वाय आय, आय सारखं उच्चार होतो. झेब्रा, झेड ज, ज उच्चार. सम सेट्स ऑफ लेटर्स, म्हणजे काही अक्षरांचा संच. एल ई डी जी, लेज. आता याच्यामध्ये डीचा साऊंड नाहीये, डीचा उच्चार नाहीये. लेज. नॉलेज, डी सायलेंट आहे. एक्नॉलेज, प्लेज, अनप्लेस्ड. ए आर ई आर होतो, नुसतं ए आर ई असेल तर आर होतो, पण त्याच्या अगोदर जर काही लेटर्स लागले तर तो आरचा उच्चार एअर होऊन जातो, एअर. डेअर, शेअर, केअर, प्रिपेअर, स्क्वेअर, डिक्लेअर, मेअर, फेअर. स्क्वेअर, स्पेअर, स्पेअर. कम्पेअर, आता बघा कम्पेअर मध्ये ए आर ई नुसता काढला तर आर उच्चार होईल, परंतु कम्पेअर मध्ये एअर असा उच्चार होतो. ऑट, ओ यू जी एस टी, ऑट. बॉट, फॉट, थॉट, ब्रॉट. आय ई व्ही, यू, आय ई व्ही यू. अचीव, बिलीव, रिलीव, ग्रीव. बघा एम नंतर बी आला, एम बी, तर बीचा उच्चार नसतो, बी सायलेंट आहे. थम, थंब नाही, थम, थम. कॉम, कॉम्ब नाही, कॉम, कॉम. प्लमर, प्लमर. क्लाइम, क्लाइम. फ्रेंड्स, अशा पद्धतीने हे जे अल्फाबेट्स आहेत आणि त्याचे विविध साऊंड्स आहेत, हे तुम्हाला इंग्रजी वाचताना आणि इंग्रजीचे
बोलताना तुम्हाला त्याचा फार उपयोग होणार आहे. सो फ्रेंड्स, थँक यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. लाईक आणि सबस्क्राईब करा, लगेच करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. थँक यू. बाय बाय.